गुड आफ्टरनून मित्रांनो. सेमीकंडक्टर चॅप्टरबद्दल आपण डिस्कस करत होतो. मी तुम्हाला सेमीकंडक्टरचे इंट्रोडक्शन करताना सांगितलं होतं की सेमीकंडक्टर बघा आपण 3 प्रकारचे मटेरियल क्लासिफाईड केलेले होते. काय कोणते कोणते होते त्याच्यामध्ये? सगळ्यात पहिले कंडक्टर, त्याच्यानंतर इन्सुलेटर आणि तिसरी कॅटेगरी जी आपल्याकडे होती ती होती सेमीकंडक्टर. बरोबर आहे. तर कंडक्टरची डेफिनेशन आपण सांगितली होती की जे इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करतात. इन्सुलेटर म्हणजेच काय, जे इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करत नाही. आणि सेमीकंडक्टर म्हणजे काय, ज्यांची प्रॉपर्टी या दोघांच्या मध्ये असते त्याला आपण काय म्हणतो, सेमीकंडक्टर. ठीक आहे ना. तर कंडक्टर, इन्सुलेटर आणि सेमीकंडक्टर ही कॅटेगरी आपण कशानुसार पडतो, तर त्याच्यासाठी आपण बँड थेअरी आपण बघितलं होतं. सगळ्यात पहिले मी तुम्हाला एनर्जी लेवल्स, एनर्जी ऑर्बिटबद्दल बोललो होतो. त्यानंतर आपण बँड थेअरीबद्दल बोललो होतो. बरोबर आहे. त्यानुसार मग प्रत्येक ॲटम जेव्हा हा सॉलिडमध्ये असतो किंवा क्रिस्टलमध्ये असतो तेव्हा त्याच्यामध्ये पहिल्या एनर्जीपासून पहिला बँड तयार होतो, दुसरा बँड, तिसरा बँड. शेवटच्या बँडला आपण व्हॅलन्स बँड म्हणतो आणि त्याच्यावरच्या बँडला आपण कंडक्शन बँड म्हणतो. बरोबर आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला की काही मटेरियलमध्ये व्हॅलन्स आणि कंडक्शनमधला जो गॅप आहे तो हा 0 असतो. काय असतो? 0. त्यालाच आपण एनर्जी गॅप असं म्हणतो. कशाने इंडिकेट करतो आपण त्याला? EG. EG स्टँड्स फॉर एनर्जी गॅप. मग हा जर का एनर्जी गॅप कोणामधला, शेवटचा जो व्हॅलन्स आहे आणि त्याच्यावरचा जो कंडक्शन आहे याच्यामधला एनर्जी गॅप जर 0 असेल तर हे इलेक्ट्रॉन इझिली वरती जातात, म्हणून त्यांना आपण म्हणतो कंडक्टर्स. काही मटेरियल्स जे आहेत की ज्यांच्यामध्ये व्हॅलन्स बँड आणि कंडक्शन बँड यांच्यामध्ये गॅप मोठा असतो, त्याच्यामुळे इथले जे इलेक्ट्रॉन्स आहे ते वरती जाऊ नाही शकत. समजते तुम्हाला? त्याच्यामुळे यांच्यामधला गॅप मोठा असल्यामुळे इलेक्ट्रॉन वरती जाऊ नाही शकत आणि फ्री इलेक्ट्रॉन्स अवेलेबल नसतात, म्हणून अशा मटेरियल्सला आपण काय म्हणतो, इन्सुलेटर्स. आणि काही मटेरियल्समध्ये हा बँड गॅप जो आहे तो मीडियम असतो, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स हे वरती जात नाही पण थोडंसं हीट दिल्यानंतर ते वरती जातात आणि त्यांचं रूपांतर हे कशामध्ये होतं, कंडक्टर्समध्ये. बेसिकली ते इन्सुलेटर्स असतात पण त्यांचं नंतर रूपांतर कंडक्टरमध्ये होतं. अशा मटेरियलला आपण सेमीकंडक्टर म्हणतो. सेमीकंडक्टरचे बेसिक जे मी तुम्हाला सांगितलं होतं याच्यामध्ये आहे बघा, एक आहे जर्मेनियम, सिलिकॉन. हे जे आहेत यांना आपण कोणते मटेरियल्स म्हणलेलं आहे, यांना टेट्रा आपण म्हणतो. नंतर एक कॅटेगरी मी तुम्हाला सांगितली होती ट्रायव्हॅलंटची. टेट्राव्हॅलंट म्हणजे मग काय, त्याच्या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये 4 इलेक्ट्रॉन्स. एक कॅटेगरी आहे ट्रायची. ट्राय म्हणजे आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असणार आहेत? 3. कोण कोण होते आपल्याकडे? ॲल्युमिनियम, इंडियम, गॅलियम, बोरॉन. ठीक आहे ना. आणि एक कॅटेगरी आपल्याकडे होती, ती कोणती होती? पेंटावाली. पेंटामध्ये आपल्याकडे कोण कोण होते? अँटीमनी, ठीक आहे, फॉस्फरस, आर्सेनिक, बिस्मथ. ही जी कॅटेगरी आहे ही कोणाची होती? ही पेंटाव्हॅलंटची होती. मी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन्स काढायचं सांगितलं होतं. काही मुलांनी मला व्हॉट्सॲपवरती पाठवलेलं आहे आणि काही मुलांचं व्हॉट्सॲपवर पाठवायचं बाकी आहे. तर ज्यांचं बाकी आहे त्यांनी मला ते काढून पाठवा. ठीक आहे. जर्मेनियमचा ऑटोमिक नंबर किती आहे? 32. याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन पहिल्या ऑर्बिटमध्ये 2, 8, 18 किती झाले? 30 आणि 34. 2, 8, 18 हे झाले 28. 28 आणि 4 किती झाले? 32. है ना. अशा प्रकारे सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर आहे 14. तर याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं आहे? 2, 8, 4 म्हणजे 8 आणि 2 10, 10 आणि 4 14. अशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन प्रत्येक मटेरियलचं आहे. ते मी तुम्हाला काढायला सांगितलेलं होतं आणि ते काढायचं माइंडेड. ठीक आहे. हा अभ्यास करायचा. मी बघा पहिला जो पार्ट आहे तो मी ऑलरेडी शिकवलेला आहे पण ते लेक्चर मी नंतर शूट करेल. सध्या आता मी हे सेमीकंडक्टरची ही टाईप सांगितल्यानंतर थोडंसं 5 मिनिटांमध्ये रिवाईज करून देतो की पहिल्या पार्टमध्ये मी काय शिकवलेलं आहे. तो पार्ट मी सेपरेट टाकेल. हा जो व्हिडिओ आहे हा आजचा पार्ट 2 म्हणून या ठिकाणी यूट्यूबवर दिसेल तुम्हाला किंवा नेटवरती दिसेल. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये हे झालं अकॉर्डिंग टू द व्हॅलन्सी. हे जे क्लासिफिकेशन केलेलं आहे आपण हे कशानुसार केलेलं आहे? अकॉर्डिंग टू द व्हॅलन्सी. दुसरं जे एक क्लासिफिकेशन आपण केलं होतं अकॉर्डिंग टू द ओरिजिन, की हे मटेरियल कसे आपल्याला सापडतात, हे कुठे आढळतात, त्याच्यानुसार आपण एक क्लासिफिकेशन केलेलं आहे. त्याला आपण म्हणूया क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू द ओरिजिन. जर का नॅचरली सेमीकंडक्टर जसेचे तसे आपण वापरत असेल तर त्यांना आपण इंट्रॅन्सिक सेमीकंडक्टर म्हणूया. कोणते सेमीकंडक्टर? इंट्रॅन्सिक. शब्द व्यवस्थित ध्यानात ठेवा. दिस इज कॉल्ड ॲज इंट्रॅन्सिक. आणि दुसरी जी कॅटेगरी आहे त्याला आपण म्हणूया एक्स्ट्रॅन्सिक. दुसरी कॅटेगरी कोणती आहे आपल्याकडे? एक्स्ट्रॅन्सिक सेमीकंडक्टर. समजते तुम्हाला? सो इंट्रॅन्सिक म्हणजे सेमीकंडक्टर विच इज प्रेझेंट इन द प्युअर नॅचरल फॉर्म इज कॉल्ड ॲज इंट्रॅन्सिक सेमीकंडक्टर. आणि एक्स्ट्रॅन्सिक सेमीकंडक्टर म्हणजे काय? द सेमीकंडक्टर ऑब्टेन आफ्टर द डोपिंग ऑफ आयदर ट्रायव्हॅलंट ऑर पेंटाव्हॅलंट मटेरियल्स इज कॉल्ड ॲज एक्स्ट्रॅन्सिक. म्हणजे याच्यामध्ये काय करतो आपण? एक तर ट्रायव्हॅलंटची डोपिंग केलेली असते किंवा याच्यामध्ये पेंटाव्हॅलंटची डोपिंग केलेली असते. ही जी प्रोसेस आहे, डोपिंग कशाला म्हणतात वगैरे वगैरे, हे सगळे लेक्चर्स मी ऑलरेडी तुम्हाला त्या ठिकाणी पाठवलेले आहेत.
मग ट्रायव्हॅलंट टाकल्यानंतर किंवा पेंटाव्हॅलंट टाकल्यानंतर एकतर पी टाईप तयार होतो किंवा एन टाईप तयार होतो. जर का तुम्ही ट्रायव्हॅलंट मटेरियलचं डोपिंग केलं, कोणामध्ये करावं लागतं डोपिंग माहिती आहे तुम्हाला? टेट्रामध्ये. डोपिंग करण्यासाठी जो बेस मटेरियल आहे तो फक्त टेट्राच वापरतो आपण. कोणता वापरतो? टेट्रा. आणि टाकणारा जो मटेरियल आहे एक तर ट्राय घ्या किंवा पेंटा घ्या, दोघांपैकी एक घ्या कोणता तरी. ट्राय जर तुम्ही घेत असेल तर त्याच्यापासून पी टाईपचा सेमीकंडक्टर तयार होतो आणि पेंटा जर तुम्ही घेत असेल तर त्याच्यापासून एन टाईपचा सेमीकंडक्टर तयार होतो. समजतंय तुम्हाला? ठीक आहे ना. मग पी टाईप आणि एन टाईप हे कोणाचे क्लासिफिकेशन झाले? एक्सट्रेन्सिक. कोणाचे? एक्सट्रेन्सिक. इंट्रेन्सिकमध्ये हे सगळे हे जे आहेत ना याच्यामध्ये काही चेंजेस नाही केलेले आपण, हे नॅचरली जसेच्या तसे आहेत. म्हणून हे सगळे कशामध्ये येणार? इंट्रेन्सिकमध्ये. कशामध्ये येणार? इंट्रेन्सिकमध्ये. आणि पी टाईप आणि एन टाईप कशामध्ये येतात? हे एक्सट्रेन्सिकमध्ये येतात. पी टाईप आणि एन टाईप कसे तयार झाले होते? आपण टेट्रा जे आहेत दोन आहेत आपल्याकडे, एक आहे जर्मेनियम आणि एक आहे सिलिकॉन. एक तर जर्मेनियम किंवा सिलिकॉन आपण घेतो आणि त्यांच्यामध्ये जर्मेनियमचं स्ट्रक्चर कसं होतं? टेट्रा जे आहे एक तर तुम्ही जर्मेनियम घ्या किंवा सिलिकॉन घ्या. जर्मेनियमचं स्ट्रक्चर कसं होतं? मी तुम्हाला सांगितलं होतं काय करायचं, असं एका लाईनमध्ये जर्मेनियमचे ॲटम्स काढून घ्यायचे सुरुवातीला. बघून घ्या, या ठिकाणी छानपैकी आपण जर्मेनियमचं स्ट्रक्चर काढूया. जर्मेनियमची व्हॅलन्सी सांगा. जर्मेनियमची व्हॅलन्सी आहे 4. म्हणजे आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? या ठिकाणी 4 इलेक्ट्रॉन्स आहे. बरं, मग काय करायचं आता? 4 इलेक्ट्रॉन्स आहेत. ठीक आहे, करू आपण काहीतरी. काय करायचं बघा, हे जे 4 इलेक्ट्रॉन्स आहे यांचं जेव्हा मटेरियल तयार होतं, यांचं जेव्हा स्ट्रक्चर तयार होतं, ह्या जर्मेनियमचे स्वतःचे 1 2 3 4. हा काय करतो? शेजारच्यांचे चौघांचे 4 घेतो, एक याचा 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 आणि ह्याचा. मग झाला या ठिकाणी हा एक बॉन्ड तयार झाला, हा एक बॉन्ड तयार झाला, या ठिकाणी हा एक बॉन्ड तयार झाला. अशा प्रकारे हा जर्मेनियम शेजारच्या चौघांसोबत बॉन्ड तयार करतो. का बरं? कारण त्याच्याकडे 4 इलेक्ट्रॉन्स आहे आणि शेजारच्या चौघांचे 4. अशा प्रकारे प्रत्येक जर्मेनियम ॲटम शेजारच्या चौघांसोबत बॉन्ड तयार करतो. आणि या ठिकाणी हे जे मटेरियल तयार होतं किंवा हे जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतं आहे हे कोणाचं आहे? जर्मेनियमचं. असं स्ट्रक्चर कोणाचं असेल बरं? असं स्ट्रक्चर कोणाचं असेल? टेट्राव्हॅलंट कोण आहे आपल्याकडे अजून? सिलिकॉन. मग सिलिकॉनचं सुद्धा स्ट्रक्चर काढायचं असेल तर ते असंच असतं. बघा मी कसं काढतोय त्या ठिकाणी लक्ष द्या बरं का. ह्याच पद्धतीने तुम्हाला काढायला सांगितलेलं आहे मी. मग दिस इज कॉल्ड, याला आपण म्हणूया दिस इज द स्ट्रक्चर ऑफ जर्मेनियम. व्हॉट इज दिस? दिस इज नथिंग बट द स्ट्रक्चर ऑफ जर्मेनियम. फक्त जर का मी या ठिकाणी जर्मेनियमच्या ऐवजी सिलिकॉनचं म्हटलं तर सगळ्या जर्मेनियमच्या ठिकाणी काय येणार? फक्त सिलिकॉन येणार. काय येणार? सिलिकॉन. आता हे जर्मेनियम असेल किंवा सिलिकॉन असेल, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ट्रायव्हॅलंट टाकता, ट्रायव्हॅलंटमध्ये कोण कोण आहेत? ॲल्युमिनियम, इंडियम, गॅलियम, बोरॉन. हे जेव्हा तुम्ही टाकता तर तेव्हा याच्यापासून कोणता मटेरियल तयार होतो? पी टाईप. ट्रायव्हॅलंटपासून कोणता टाईपचा मटेरियल तयार होत असतो? पी टाईप. आता कसा होतो? समजा याच्यापैकी तुम्ही घेतला ॲल्युमिनियम. कोणता ॲटम घेतला आहे तुम्ही? ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम ॲटम टाकणे, ह्या टाकतोय आपण, ह्या प्रोसेसला आपण काय म्हणतो? डोपिंग. टाकण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणत असतो? डोपिंग. ठीक आहे, मग केली आपण डोपिंग केली म्हणजे ॲल्युमिनियम टाकलं. मग काही जर्मेनियमच्या ठिकाणी समजा या ठिकाणी जाऊन पोहोचला एक ॲल्युमिनियम. कोण जाऊन पोहोचला? ॲल्युमिनियम. अजून या ठिकाणी समजा एखादा ॲल्युमिनियम जाऊन पोहोचला, अजून या ठिकाणी एखादा ॲल्युमिनियम जाऊन पोहोचला. आता प्रॉब्लेम काय आहे? ॲल्युमिनियमकडे किती इलेक्ट्रॉन्स आहे आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये? 3. आणि जर्मेनियमकडे किती आहे? 4. मग बॉन्डिंगसाठी लागतात 4 इलेक्ट्रॉन, पण याच्याकडे आहे 3च. मग समजा याच्याकडे आहे 1 2 आणि 3. हे 3 इलेक्ट्रॉन कोणाचे आहेत? ॲल्युमिनियमचे. शेजारच्या चौघांचे 1 2 3 4. सगळं ओके. पण या ठिकाणी ॲल्युमिनियमच्या एका इलेक्ट्रॉनची कमतरता पडते. कमतरता पडते. इलेक्ट्रॉनची डिफिशियन्सी म्हणजे पॉझिटिव्ह असतो. इलेक्ट्रॉनची डिफिशियन्सी म्हणजे कोणता चार्ज असतो? पॉझिटिव्ह. याला आपण म्हणूया होल. याला आपण काय नाव देत असतो? होल. डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज पॉझिटिव्ह चार्ज. तर या ठिकाणी होल तयार होतो. तसंच इथे जो ॲल्युमिनियम पडलेला आहे याचे स्वतःचे 1 2 3 हे 3 इलेक्ट्रॉन झाले. या ठिकाणी एका इलेक्ट्रॉनची कमतरता आहे, म्हणून ही जी कमतरता आहे ही काय म्हणून ॲक्ट होणार? पॉझिटिव्ह चार्ज. पॉझिटिव्ह चार्ज म्हणजेच काय म्हणून ॲक्ट होणार? होल. मग जिथे जिथे ॲल्युमिनियम जाऊन पडला त्या त्या ठिकाणी काय तयार होतो? होल तयार होतो, म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज तयार होतो. डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजेच काय? पॉझिटिव्ह चार्ज. एक गोष्ट ध्यानात ठेवा, हे जे होल्स तयार झालेले आहेत, हे जे होल्स तयार झालेले आहेत हे कशामुळे तयार झालेले आहेत? डोपिंगमुळे.
पण थर्मल हिटिंगमुळे सुद्धा काही इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतात. समजा हा इलेक्ट्रॉन बाहेर पडला, मग हा इलेक्ट्रॉन जर बाहेर पडत असेल तर या ठिकाणी सुद्धा होल तयार होतो. काय तयार होतो? होल. ठीक आहे ना. समजा मग एक जनरली रेशो काय असतो माहिती आहे का, 95% जर का होल 95% होल जर का डोपिंगमुळे तयार झाले असेल, 95% होल जर का डोपिंगमुळे तयार झाले असेल तर 5% होल हे थर्मल ब्रेकडाऊनमुळे तयार होतात. टीबी म्हणजेच काय, थर्मल ब्रेकडाऊन. लक्षात घ्या. तर 5% कोणामुळे होतात? थर्मल ब्रेकडाऊनमुळे तयार होतात. आणि हे 5% जे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतात तर त्यांचे मग 5 इलेक्ट्रॉन बाहेर पडले, 5 होल तयार झाले म्हणजे त्यांचे 5 इलेक्ट्रॉन सुद्धा तयार होतात. मग ओव्हरऑल समजा याच्यामध्ये होल्स किती आहेत? 100 होल्स. होल्स किती आहेत? 100 होल्स. आणि इलेक्ट्रॉन्स किती आहेत? 5 इलेक्ट्रॉन. टोटल इलेक्ट्रॉन्स किती आहेत? 5. मग आपल्या याच्यामध्ये जास्त कॅरियर्स कोणते आहेत? होल्स. म्हणून यांना म्हणायचं मेजॉरिटी कॅरियर्स. यांना कोणते कॅरियर्स म्हणायचं? मेजॉरिटी चार्ज कॅरियर्स. पी टाईप मटेरियल टाकल्यानंतर याच्यामध्ये जास्तीत जास्त मेजॉरिटी होल्स आहे. होल्स म्हणजे कशा असतात? पॉझिटिव्ह. होल्स म्हणजे कशा असतात? पॉझिटिव्ह. म्हणून आपण याला काय नाव दिलेलं आहे? पी टाईप. याला काय नाव दिलेलं आहे? पी टाईप. समजतंय तुम्हाला? आणि याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स कमी असतात म्हणून याला आपण म्हणूया मायनॉरिटी कॅरियर्स. म्हणून याला आपण काय म्हणूया? मायनॉरिटी चार्ज कॅरियर्स. काय समजलं तुम्हाला? जर्मेनियममध्ये आपण ट्रायव्हॅलंट कोणता टाकला? ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियममध्ये एक इलेक्ट्रॉन कमी होता. एक इलेक्ट्रॉन कमी असल्यामुळे त्या ठिकाणी होल्स तयार झाले. होल्स तयार झाले म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला. पॉझिटिव्हमुळे त्याला पी टाईप नाव दिलं. पण याच्यामध्ये थोडेसे इलेक्ट्रॉनसुद्धा असतात, ते कमी असतात म्हणून त्यांना आपण मायनॉरिटी कॅरियर्स म्हणतो. आणि होल्स जास्त असतात म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? मेजॉरिटी कॅरियर्स. मग एक्झॅक्टली याच्या रिव्हर्स प्रोसेस असते. हा जो टॉपिक आहे हा तुमच्या एक्झाममध्ये येतो. एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ पी टाईप सेमीकंडक्टर. एक्झाममध्ये काय क्वेश्चन येतो माहिती आहे? एक्सप्लेन, क्वेश्चन म्हणून लिहून घ्यायचं याला. एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ पी टाईप सेमीकंडक्टर. अशा प्रकारचा प्रश्न एक्झाममध्ये येतो. त्यामध्ये तुम्हाला हे स्ट्रक्चर काढावं लागतं, कोणता मटेरियल टाकला ते लिहावं लागतं, होल्स लिहावे लागतात, मेजॉरिटी कॅरियर्स कोणते आहेत ते सुद्धा सांगायचं आणि मायनॉरिटी कॅरियर्स कोणते आहेत ते सुद्धा सांगायचं. मग दुसरी टाईप कोणती होती? एक आहे पी टाईप, तर दुसरी टाईप कोणती आहे? एन टाईप. मग आता एन टाईप कशी तयार होते बघूया. आता या ठिकाणी आपण कोण घेतला होता? जर्मेनियम. मग आता आपण कोणता घेऊया? दुसरा कोणता आहे आपल्याकडे जर्मेनियम सारखा? सिलिकॉन. मग एन टाईप तयार करताना आता सिलिकॉन घेऊया आणि बघूया काय होतं. तर बरं, आता तुम्ही सांगा मला एन टाईप तयार करण्यासाठी मी डोपिंग कोणाची करू? डोपिंगसाठी कोणता मटेरियल घेऊ? मग ट्रायव्हॅलंट घेऊ का पेंटाव्हॅलंट घेऊ? मी सांगितलं होतं तुम्हाला कोणता डोप केल्यानंतर एन टाईप तयार होतो. बरं, प्रश्न लिहितो सगळ्यात पहिले. एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ एन टाईप सेमीकंडक्टर. एक्सप्लेन फॉर्मेशन ऑफ एन टाईप सेमीकंडक्टर. ठीक आहे ना. बेस मटेरियल सिलिकॉन घेऊ आपण. मागच्या वेळेस जर्मेनियम घेतला तर आता सिलिकॉन घेऊ. स्ट्रक्चर बघून घ्या कसं काढायचं. तर व्हिडिओ शांततेने ऐकायचा, नंतर त्याला पॉज करायचं, हे स्ट्रक्चर परत परत काढायचं. ठीक आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. त्या ठिकाणी तुमच्या काही कमेंट्स असले तर त्या लिहत चला, म्हणजे मला कळेल की किती जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय. सिलिकॉनचं स्ट्रक्चर हे बघा, काही नाही, 1 2 3 4 5 5 5 असे 15 जरी घेतले तरी प्रॉपर स्ट्रक्चर या ठिकाणी दिसतं. मग 15 घेतल्यानंतर सिलिकॉनच्या सुद्धा ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात? 4. मग आता ते बघा, हा शेजारच्यांसोबत, याच्यासोबत, याच्यासोबत आणि याच्यासोबत किती बॉन्ड तयार झाले? 4. आता याचं बघा, हा एक बॉन्ड, हा दुसरा बॉन्ड, हा तिसरा बॉन्ड, हा चौथा बॉन्ड. याचं 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. समजतं तुम्हाला किती सिंपल आहे? हे झाले तुमचे 4 बॉन्ड्स. तर अशा प्रकारे या ठिकाणी काय तयार होतात? बॉन्ड्स तयार होतात. कुणासोबत? शेजारच्या ॲटम्स सोबत. व्हॉट इज दिस? हे तर फक्त स्ट्रक्चर झालं. दिस इज द ओनली स्ट्रक्चर ऑफ सिलिकॉन. आतापर्यंत आपण फक्त काय काढलं आहे? दिस इज स्ट्रक्चर ऑफ सिलिकॉन. सिलिकॉनचं स्ट्रक्चर काढल्यानंतर आता पुढची जी प्रोसेस आहे ती कोणती आहे? आपली डोपिंग. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे? डोपिंग करायचं आहे. चला मग डोपिंग करूया. डोपिंग करणं म्हणजेच काय रे? एक तर ट्रायव्हॅलंट टाकणं किंवा पेंटाव्हॅलंट टाकणं, पण आपल्याला एन टाईप तयार करायचं आहे. म्हणून मी कोणते टाकणार आहे या ठिकाणी? या ठिकाणी मी आज याच्यामध्ये टाकणार आहे पेंटाव्हॅलंट.
कोणते टाकणार आहे? पेंटाव्हॅलंट. मग आता पेंटासाठी माझ्याकडे कोण कोण आहे? फॉस्फरस आहे, आर्सेनिक आहे, ठीक आहे, बिस्मथ आहे, अँटीमनीचा सिम्बॉल SB आहे, ठीक आहे. यापैकी कोणताही घ्या. समजा आपण फॉस्फरस घेऊया. मग फॉस्फरस घेतला, याच्यामध्ये आपण डोपिंग केली, आपण कोणता निवडला? फॉस्फरस, म्हणजे डोपिंग केली. तर या ठिकाणी हा एक फॉस्फरस जाऊन पडला. दुसऱ्या कलरमध्ये दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी हा एक फॉस्फरस या ठिकाणी जाऊन पडला. अजून एखादा फॉस्फरस इथे जाऊन पडेल, अजून एखादा फॉस्फरस इथे जाऊन पडेल, ठीक आहे ना. मग आता जिथे जिथे फॉस्फरस जाऊन पडेल, फॉस्फरसकडे किती इलेक्ट्रॉन्स असतील? 5. किती इलेक्ट्रॉन्स असतील? 5. कारण फॉस्फरस कसा आयटम आहे? पेंटाव्हॅलंट. कसा आहे? पेंटाव्हॅलंट. आता फॉस्फरसकडे जर 5 इलेक्ट्रॉन्स आहे, 1 2, बघा पहिले 4 चौघांना देऊन टाकले. ॲल्युमिनियमकडे 3च होते, एकाची कमतरता होती, पण याच्याकडे 4 आहेत. शेजारच्यांचे 4 आहे, 5वा इलेक्ट्रॉन उरला या ठिकाणी, डॉट म्हणून दाखवतो. इथे पण 1 2 3 4 चौघांना 4 देऊन टाकले आणि 5वा इलेक्ट्रॉन या ठिकाणी एक्स्ट्रा उरला. इथे सुद्धा 1 2 3 4 चौघांना 4 दिले, 5वा इलेक्ट्रॉन या ठिकाणी एक्स्ट्रा उरला. समजतंय तुम्हाला? मग जिथे जिथे फॉस्फरस आयटम टाकला तिथे तिथे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा उरतो. इलेक्ट्रॉन म्हणजे काय? निगेटिव्ह. बरं, आता समजा तुम्ही डोपिंग जर का 95 इलेक्ट्रॉनचे केले असेल, तर 5 इलेक्ट्रॉन हे कोणामुळे तयार होतात? थर्मल ब्रेकडाऊनमुळे. आणि 5 इलेक्ट्रॉन बाहेर पडले म्हणजे त्यांच्यापासून 5 होल्स तयार होतात. 5 इलेक्ट्रॉन्स बाहेर जर का पडले तर त्यांच्यापासून काय तयार होतात? 5 होल्स. समजतंय तुम्हाला? 95 + 5 किती इलेक्ट्रॉन्स झाले? 100 इलेक्ट्रॉन्स. आणि होल्स किती झाले? 5 होल्स. E for electron, H for holes. E for electron, H for holes. How many electrons are there? 100. 95 कुणामुळे? डोपिंगमुळे. बघा, डोपिंग म्हणजे टाकण्याची प्रोसेस. ट्रायव्हॅलंट किंवा पेंटाव्हॅलंट जे मटेरियल टाकतो आपण. डोपिंगमुळे किती झाले? 95. आणि थर्मल ब्रेकडाऊनमुळे किती तयार झाले? समजा 5%, म्हणजे 5 इलेक्ट्रॉन तयार झाले. मग 100 इलेक्ट्रॉन्स. मग जास्त कोणते आहेत? इलेक्ट्रॉन्स. म्हणून मेजॉरिटी कॅरियर्स कोणते असतात? इलेक्ट्रॉन्स. आणि मायनॉरिटी कॅरियर्स कोणते असतात? होल्स. साधी गोष्ट आहे. मायनॉरिटी कॅरियर्स कोणते असतात? होल्स. काय सांगितलं मी तुम्हाला? P टाईप मटेरियल सगळे चार्ज कोणते असतात? होल्स. ठीक आहे ना. होल्स कसे असतात? पॉझिटिव्ह. आणि कसे असतात? मेजॉरिटी. कसे असतात? मेजॉरिटी. दुसरी जी टाईप आहे N टाईप मटेरियल, सगळे याच्यामध्ये काय असतात? इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्स कसे असतात? निगेटिव्ह. आणि हे सुद्धा कसे असतात? मेजॉरिटी. P टाईपमध्ये मायनॉरिटी कोण असतं? जर का मेजॉरिटी होल्स आहेत तर मायनॉरिटी कोण असतात? इलेक्ट्रॉन्स. आणि N टाईपमध्ये जर का मेजॉरिटी इलेक्ट्रॉन्स आहेत तर मायनॉरिटी कोणते असतात? होल्स. उलट आहे. N टाईप म्हटल्यानंतर मेजॉरिटी इलेक्ट्रॉन सांगायचे सरळ सरळ, P टाईप म्हटल्यानंतर मेजॉरिटी होल्स सांगायचे पॉझिटिव्ह, आणि त्याच्या विरोधातले मायनॉरिटी. म्हणजे P टाईप पॉझिटिव्हचे मेजॉरिटी झाले आणि मग मायनॉरिटीमध्ये कोण असेल? इलेक्ट्रॉन्स. आणि N टाईपमध्ये मेजॉरिटी कोण असणार? इलेक्ट्रॉन्स. आणि मग मायनॉरिटीमध्ये कोण असणार? होल्स. अशा पद्धतीने दिस इज द फॉर्मेशन ऑफ N टाईप सेमीकंडक्टर. हे कोणाचं फॉर्मेशन झालेलं आहे? या ठिकाणी N टाईप सेमीकंडक्टर तयार झालेलं आहे. ठीक आहे. मला वाटतं इथपर्यंत मी एक्सप्लेन केलं होतं, तर ठीक आहे, रिपीट झालेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा सगळा पार्ट कव्हर झालेला आहे. फक्त बँड थेरी पहिल्या चॅप्टरमध्ये म्हणजे किंवा पहिल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये वेगळी होती. आता P टाईप आणि N टाईप तयार झाल्यानंतर जो पुढचा टॉपिक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओचा नंबर टाकतो वाटल्यास. ठीक आहे. आतापर्यंत काय काय मी तुम्हाला एक्सप्लेन केलं त्याची एकदा आपण लिस्ट आउट करूया. सगळ्यात पहिले आतापर्यंत समजून घेणं काय गरजेचं आहे, हे तुम्ही इलेक्ट्रॉन्सचं जे आहे हे सगळं तुम्ही यूट्यूबवर पण सर्च करू शकता, म्हणजे तुम्हाला अजून माहिती त्या ठिकाणी भेटेल. बघा, मी तुम्हाला क्लासिफिकेशन या ठिकाणी शिकवलं. क्लासिफिकेशनमध्ये कोण कोण होतं? कंडक्टर, अजून कोण होतं? इन्सुलेटर आणि सेमीकंडक्टर. ठीक आहे ना. बरं, त्याच्यानंतर मी जेव्हा तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं होतं तेव्हा एनर्जी लेवल्स असतात बघा. यांचं क्लासिफिकेशन कशानुसार केलं? एनर्जी लेवल्सनुसार. आणि अजून जे आहे एक आहे बँड थेरी. एक अजून कोणती थेरी आहे आपल्याकडे? बँड थेरी. बँड थेरीमध्ये जो बँड गॅप असतो हा तुमचा समजा व्हॅलन्स बँड असेल. बघा बँड्स कसे असतात बघा. ह्या ठिकाणी वाय ॲक्सिसवर आपण एनर्जी बँड दाखवतो.
म्हणजे पहिला जो आहे त्याला आपण म्हणतो फर्स्ट एनर्जी बँड, दुसरा जो बँड आहे त्याला आपण काय म्हणतो सेकंड एनर्जी बँड, तिसरा जर असेल जेवढे ऑर्बिट्स असेल त्याच्यानुसार बँड्स तयार होतात, तिसरा जर असेल हा झाला थर्ड एनर्जी बँड. दिस इज वॉट, दिस इज युअर फर्स्ट एनर्जी बँड. दिस इज वॉट, दिस इज युअर सेकंड एनर्जी बँड. दिस इज वॉट, दिस इज युअर थर्ड एनर्जी बँड. शेवटचा जो असतो प्रत्येक मटेरियलमध्ये हा कोणता असतो व्हॅलन्स बँड. हा कोणता असतो व्हॅलन्स बँड. आणि याच्यावरती जो असतो तो असतो कंडक्शन बँड. हा कोणता असतो कंडक्शन बँड. कंडक्शन बँड हा तसा रिकामा असतो पण डिपेंड करतं. आता ह्यामध्ये जो गॅप आहे कोणामध्ये व्हॅलन्स आणि कंडक्शन याला म्हणतात एनर्जी गॅप. दिस गॅप इज कॉल्ड ॲज एनर्जी गॅप. EG स्टँड्स फॉर एनर्जी गॅप. EG स्टँड्स फॉर एनर्जी गॅप. काय सांगितलं होतं मी तुम्हाला, जर का हा एनर्जी गॅप 0 असेल म्हणजे हे मटेरियल कसे असतील हे जे बँड आहे हे एकमेकांना चिटकलेले असतील. जर का हा एनर्जी गॅप 0 असेल तर हे मटेरियल काय असतात कंडक्टर्स. ठीक आहे ना. जर का हा एनर्जी गॅप लेस दॅन 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट असेल, याला मोजण्यासाठी एक युनिट ठरवलेलं आहे. जर का हा एनर्जी गॅप इफ इट इज लेस दॅन 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट असं जर का असेल तर ठीक आहे. तर बघा हे सेमीकंडक्टरमध्ये येतात म्हणजे हा मीडियम असतो. आणि जर का हा एनर्जी गॅप जर का ग्रेटर दॅन 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट असेल म्हणजे खूप जास्त असेल तर हे इन्सुलेटर असतात. हे काय असतात इन्सुलेटर. मग तुमचं जे प्लॅस्टिक आहे, सिमेंट आहे, रबर आहे हे का इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करू शकत नाही, कारण यांच्यामधला जो हा गॅप आहे हा खूप मोठा असतो. गॅप मोठा असेल तर मग इथले जे इलेक्ट्रॉन्स आहे हे वरती जाऊ नाही शकत आणि करंटला फ्लो होण्यासाठी आपल्याला फ्री इलेक्ट्रॉन्स लागतात. मग फ्री इलेक्ट्रॉन नसल्यामुळे हे काय म्हणून ॲक्ट होतात इन्सुलेटर. काय म्हणून ॲक्ट होतात इन्सुलेटर. ज्यांच्यामध्ये मीडियम गॅप आहे ते काय म्हणून ॲक्ट होतात सेमीकंडक्टर. आणि ज्यांच्यामध्ये बँड गॅप 0 आहे म्हणजे चिटकलेले आहे म्हणजे सगळे इलेक्ट्रॉन अवेलेबल असतात. ठीक आहे. तर ते काय म्हणून ॲक्ट होतात कंडक्टर्स. ते काय म्हणून ॲक्ट होतात कंडक्टर्स. मग ते समजल्यानंतर मी तुम्हाला दुसरी जी एक टाईप सांगितली सेमीकंडक्टरचं व्हॅलन्सीनुसार जे क्लासिफिकेशन आहे ते टेट्रामध्ये, ट्रायमध्ये आणि पेंटामध्ये. टेट्रामध्ये आपल्याकडे 2च आहेत जर्मेनियम, सिलिकॉन. ट्रायमध्ये ॲल्युमिनियम, इंडियम, गॅलियम, बोरॉन एटसेट्रा अजून आहेत काही. आणि पेंटामध्ये कोण कोण आहे फॉस्फरस, अँटिमनी, आर्सेनिक आणि बिस्मथ. ठीक आहे. हे तुम्ही बघून घ्या. त्यानंतर फॉर्मेशन ऑफ आपण पी टाईप आणि एन टाईप बघितलं. म्हणजे ते कोणाचे टाईप्स आहेत एक्स्ट्रेन्सिकचे. कोणाचे टाईप आहेत एक्स्ट्रेन्सिकचे. तर हे जे सगळे मी तुम्हाला सांगतो आधीचे ते कोणते होते इंट्रेन्सिक. आता एक्स्ट्रेन्सिक तयार करण्यासाठी करावं लागतं डोपिंग. काय करावं लागतं डोपिंग. डोपिंग म्हणजे काय एक तर ट्रायव्हॅलंट किंवा पेंटाव्हॅलंट टाकण्याची जी प्रोसेस आहे त्याला आपण म्हणतो डोपिंग. पण कोणामध्ये टेट्रामध्ये. कोणामध्ये टेट्रामध्ये. लक्षात ठेवा जे बेस मटेरियल आहे ते फक्त जर्मेनियम किंवा सिलिकॉनचंच घेतात. त्याच्यामध्ये एक तर तुम्ही ट्राय टाका किंवा पेंटा टाका. ट्राय जर टाकत असेल तर 1 इलेक्ट्रॉन कमी पडतो त्याच्यापासून पी टाईप तयार होतो. पेंटा जर टाकत असेल तर 1 इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा असतो त्याच्यापासून एन टाईप तयार होतो. पी टाईपमध्ये मेजॉरिटी कॅरियर्स कोणते असतात होल्स आणि मायनॉरिटी कोणते असतात इलेक्ट्रॉन्स, कारण जास्तीत जास्त तिथे पॉझिटिव्ह चार्ज असतात. एन टाईपमध्ये मेजॉरिटी कॅरियर्स कोणते असतात इलेक्ट्रॉन्स आणि मायनॉरिटी कोणते असतात होल्स, कारण जास्तीत जास्त त्याच्यामध्ये कोण असतात इलेक्ट्रॉन्स असतात. समजतंय तुम्हाला. मग अशा प्रकारे पी टाईप आणि एन टाईप तयार होतो. बरं आता करायचं काय सर. ठीक आहे हे तुम्ही पी टाईप आणि एन टाईप शिकवलं मग आता काय करायचं याचं. ठीक आहे काही ना काही गरज असेल म्हणूनच आपल्याला ते आहे. बरं आता हे पी आणि एन टाईपपासून तयार होतो बघा एक खूप महत्त्वाचा इलेक्ट्रॉनिकमध्ये डिव्हाइस आहे त्याला म्हणतात पी एन जंक्शन. त्याला काय म्हणतात पी एन जंक्शन. आता काय करायचं हे पी आणि एन जे तयार झाले यांना जोडावं लागतं. जोडल्यानंतर त्यांचा जो जंक्शन आहे त्याला म्हणतात पी एन जंक्शन. काय म्हणतात पी एन जंक्शन. ह्या पी एन जंक्शनचं काय गरज आहे, हा कुठे काम पडतो, याचं वापर काय आहे हे स्टेप बाय स्टेप आपण बघूया. तर त्याच्यासाठी एक सेपरेट क्वेश्चन तयार होतो एक्सप्लेन द फॉर्मेशन ऑफ पी एन जंक्शन आणि त्याला म्हणतात डायोड. म्हणजे आजकाल आपल्या ज्या सगळ्या मेमरी तयार होतात तुमचे जे ट्रान्सफॉर्मर असतात सगळ्या ज्या तुमच्या रॅम असतात तुमच्या ज्या हार्डडिस्क नसते पण डिजिटल मेमरी ज्या असतात पेन ड्राईव्ह झाले रॅम झाल्या त्याच्यानंतर तुमचे मेमरी कार्ड झाले ह्या सगळे जे मटेरियल्स आहे हे सेमीकंडक्टरपासून बनवतात. कोणापासून बनवतात सेमीकंडक्टरपासून बनवतात. म्हणजे आजचं जे पूर्ण जे इलेक्ट्रॉनिक्स आहे हे पूर्ण सेमीकंडक्टरवर बेस्ड आहे. ही गोष्ट लक्षात घ्या म्हणजे काहीतरी खूप महत्त्वाचं आहे. जे इंजिनिअरिंगच्या साईडला जातील त्यांना कळेल की याचं इम्पॉर्टन्स किती आहे की सेमीकंडक्टरवर सगळं जग डिपेंड आहे.
त्याच्यासाठी मग आता हे समजणं आवश्यक आहे. हा खूप बेसिक सांगितलं आहे मी तुम्हाला. आता पी आणि एन जंक्शन आपल्याकडे तयार झालेले आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला यांना जोडायचं आहे. तर हा जो व्हिडिओ असेल हा असेल सेमीकंडक्टर पार्ट 1 आणि दुसरा जो व्हिडिओ असेल सेमीकंडक्टर पार्ट 2. म्हणजे 1 आणि 2 पार्टमध्ये नाही होणार हा चॅप्टर अजून बरेचसे लेक्चर्स लागतील. किती लागतील अजून मला अंदाज नाही आहे त्याचा. 5, 6, 7, 8 जे काय लागतील ते अजून बरंचसं बाकी आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण ते बघूया. तर आता जेवढं काय झालेलं आहे याच्या तुम्ही नोट्स बनवून घ्यायच्या आणि पुढच्या लेक्चरसाठी रेडी राहायचं. ओके, चलो, थँक्यू.